नमस्कार मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतो माझ्या चॅनल. माझं नाव आहे विजय शितोळे. आपण आज चाललोय ताम्हिणी घाटात आणि आपण थोड्याच वेळात पळसे धबधब्यापाशी पोहोचणार आहोत. अतिशय भयानक रस्ता आलेला आहे ते खडपुडा. तांदळाची शेती तुम्हाला भेटेल कुठे पण बघा तुम्ही. जिथपर्यंत तुमची नजर जाते तोपर्यंत तिथपर्यंत तुम्हाला ते फक्त तांदळाची पण आलेला आहे. दिल्ली गाव बस स्थानिक जवळ आणि विजय शितोळेंनी काहीतरी आहे दिसते आम्हाला. मित्रांनो, मुळशी ते पळसे धबधबा अतिशय सुंदर आणि निसर्गाने नटलेला आणि दरवर्षी मान्सूनमध्ये अनेक शेकडो पर्यटक आकर्षित होतात. पळसे धबधब्यापाशी आले तत्काळ मित्रांनो, पावसाळ्यात या ठिकाणी जाताना डोंगरावरून वाहणारे अतिशय सुंदर लहान मोठे झरणे आपल्याला बघायला मिळतात आणि धुक्याने झाकलेले डोंगरे असा सुंदर परिसर आपल्याला बघण्यास मिळतो. अशा ठिकाणी आपण
फॅमिलीसोबत घेऊन जाऊ शकतो. अशा निसर्गाला आपल्याला एकदा तरी विजिट करायलाच हवे. आपण आता आम्ही तुमच्या जंगलात आलो. चला बाबा, हे तर आम्ही जाऊन जंगलात आहे.